कृपा हेअर टॉनिक आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण 100% आयुर्वेदिक। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बांधकाम संदर्भातील अपूर्ण कामे जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात पूर्ण करावीत अशा सूचना सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी केल्या आहेत। पाहूयात। हो नाही पहिलं तर उद्या आपलं राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जो सार्वजनिक बांधकाम विभागानं साधारण 86 फुटाचा पुतळा जो उभा केलाय त्याचं पूजन आणि आरती करून मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय आपले राणे साहेब आणि पालकमंत्री आपले नितेश राणे साहेब, आमदार साहेब आणि सर्व पदाधिकारी सगळ्यांच्या उपस्थितीत उद्या तो कार्यक्रम होणार आहे। मी सर्व रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन्ही जिल्ह्यातल्या शिवभक्तांना विनंती करू इच्छितो की उद्याच्या कार्यक्रमाला सगळ्यांनी यावं, पुतळ्याच्या म्हणजे पूजनाला यावं आणि आरतीला यावं आणि आपली जे छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांवर असणारी श्रद्धा, प्रेम, निष्ठा ही उद्या सगळ्यांनी येऊन तिथं उपस्थिती देऊन दाखवावी ही माझी विनंती या दोन्ही जिल्ह्यातील तमाम शिवभक्तांना आहे। दुसरं, आता जिल्ह्यांची थोडीफार आढावा बैठक घेतली, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पावसाळ्याच्या आधी ज्या दुरुस्त्या करणं गरजेचं आहे त्या जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत जास्तीत जास्त त्या दुरुस्त्या जे काही प्रिकॉशनरी मेजर जे काही घेणं आहे ते करून घ्यावं म्हणून सूचना त्या ठिकाणी दिल्या। त्याचबरोबर काही आमदार साहेबांनी पण काही सूचना, काही ठिकाणी कामं जी थोडी चुकीची झाली, काही ठिकाणी कामं थोडी लेट होत आहेत त्याच्याबद्दल पण त्यांनी पण सूचना दिल्या। त्याचप्रमाणे नॅशनल हायवेचं पण आम्ही थोडा आढावा घेतला, त्यामध्ये सुद्धा जिथं जिथं कामं हे साधारणतः आमचं हे की जे ब्रिजेस काही ठिकाणी आता मागं पडलेले आहेत, मग चिपळूणचा असेल, मला वाटतं संगमेश्वरच्या इथला असेल थोडंफार आणि इंदापूर माणगावचं तिथलंही असेल, तर हे सगळे जे आहेत हे साधारण डिसेंबरपर्यंत ही कामं ब्रिजेसची वगैरे पूर्ण होऊन जातील। पण तोपर्यंत पावसाळ्यामध्ये तिथं असणारे जे वापरात असणारे जे सर्व रस्ते आहेत याचं जिथं डांबरीकरण असेल तिथं डांबरीकरण, जिथं कॉन्क्रीट करायचं असेल तिथं कॉन्क्रीट हे जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत पूर्ण होऊन पुढं पूर्ण पावसाळा ते गणपतीपर्यंत हा सगळा रस्ता वाहतुकीसाठी योग्य राहायला पाहिजे अशा पद्धतीच्या सूचना या ठिकाणी दिल्या। दुसरं, आपण मोठ्या प्रमाणावर जी झाडं आपण कापतोय रस्ता रुंदीकरणासाठी, झाडांची तोड आपण डिपार्टमेंटकडनं करतोय, तर त्याची सुद्धा झाडांची झाली पाहिजे, लावली पाहिजे, नुसतं लावायची नाहीत तर GPS लोकेशन देऊन कुठं लावली ते आणि ही झाडं जगलीत का नाही हे सुद्धा डिपार्टमेंटकडनं वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या माध्यमातून तपासलं जाणार आहे। त्यामुळे नुसतं कागदावर झाडं लावली आणि कागदावरच जगली किंवा मेली असा रिपोर्ट चालणार नाही, हे सुद्धा या ठिकाणी चर्चेमधनं सूचना आणि थोडं कॉन्ट्रॅक्टरना पण वॉर्निंग या बाबतीमध्ये दिली गेलेली आहे। आणि नक्कीच उद्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते अतिशय एक भावनिक म्हणा, एक श्रद्धेचा कार्यक्रम आपल्या इथं होणार आहे, तर सगळ्यांनी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं। त्याचं आताच आमची चर्चा झाली, तर आता बदल्यांचं सगळं सुरू झालेलंच आहे, म्हणजे मे मध्ये आपण तर याच्यामध्ये आपण सिंधुदुर्गचं जे AC ऑफिस आहे त्याला लागणारे जे काही अधिकाऱ्यांचं हे म्हणजे आकृतीबंध त्याचा मंजूर झालाय, तर या ह्याच्यामध्ये तिथले अधिकारी जे आहेत ते दिले जातात। आता तर कुठला म्हणला बर नाही, आता त्याचं हे नाही आपल्याकडं काय, पण त्याला पण काय आता असेल समजा ऍक्टिव्हेशन आमदार साहेब म्हणतात तसं, किंवा जे काही DPR वगैरे असेल त्याचा आपण नक्की तयार करू आणि नक्कीच त्याचं थोडं आता हे जून मध्ये जाईल, आता नाही होणार ऍक्च्युली,
जूनच्या पुरवणी बजेटमध्ये काही कामं नवीन आपण घेऊ. तोपर्यंत ह्याची जी काय असेल ती प्रोसेस करण्याचा आमचा प्रयत्न राहील. कोल्हापूरला जोडणारा अजून एक घाट आहे याची पण सगळ्यात जवळ नाही, त्याचं पण आपण DPR म्हणजे काय जे करणं गरजेचं आहे. आता मी आज काय त्याची माहिती नाही घेतली, पण मी आपण म्हटलंय तसं नक्कीच मी त्याची माहिती घेईन. मध्यंतरी आमची ऍक्च्युली MIDC ची मीटिंग उदय सामंत साहेबांच्या इथं होती आणि त्यांनी पण त्यावेळेला आपण जे म्हटलं त्याचं त्यांनी थोडंही केलं होतं की त्याचं जरा आपल्याला बघायला लागेल काम सुरू करून पूर्ण. तर नक्कीच आपण म्हटलंय जसं मी पण स्वतः माहिती घेईन किंवा ह्याची नेमकी स्थिती काय आहे आणि तो योग्य किंवा वाहतुकीसाठी योग्य ठेवण्याच्या दृष्टीनं काय करायला लागेल. तर त्याला समजा मेजर काही कामं असली तर आपण त्याचा DPR करून जसं मी आता म्हटलं आता जी आपल्या इतर योजना चालल्या जातात हॅमचे आपण पुढचे प्रोजेक्ट करतोय. तर समजा मोठं काम असलं तर हॅममध्ये आपण घेऊ असं कुठल्या ना किंवा EDB वगैरे जिथनं आहे एका याच्यामध्ये होऊन जाईल अशा याच्यामध्ये आपण ते घालण्याचा प्रयत्न नक्की करू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.